चौकुळमध्ये वीज पोल उभारण्यास वेळकाढू भूमिका घेणाऱ्या वनविभागाच्या विरोधात परिसरातील धनगर बांधव व ग्रामस्थांनी भाजपाच्या मदतीने एल्गार पुकारला। यावेळी वनविभाग हाय हाय कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही अशा घोषणांनी उपवनस संरक्षक समाधान चव्हाण यांचे कार्यालय दणाणून सोडले। यावेळी सहाय्यक उपवनस संरक्षक सुभाष पुराणिक यांना जाब विचारला। रस्त्याच्या बाजूने वीज पोल घालण्यास अडचण केली जात आहे, मग एका खासगी मोबाईल कंपनीची केबल आणण्यास परवानगी कशी काय मिळाली असा प्रश्न सुद्धा यावेळी उपस्थित करण्यात आला। मात्र रस्त्याच्या बाजूने काम करण्यास आमचा कोणताही विरोध नाही असे पत्र अधिकारी पुराणिक यांनी दिल्यावर धनगर बांधवांनी माघार घेतली। यावेळी माजी आमदार तथा भाजप सरचिटणीस राजन तेली, तालुकाध्यक्ष महेश सारंग, मनोज नाईक, अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेवक आनंद नेवगी, पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, परिणिता वर्तक, धनश्री गावकर, अजय सावंत तसेच भाजपा कार्यकर्ते व चौकुळ पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। या संदर्भात स्पष्ट शब्दामध्ये वन जमिनीमधून करायच्या कामं हा जे कायदा आहे, हा कायदा आपला भारत सरकारनेच केलेला आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये लोकांची अडचण होण्याचा कुठलाही विषय नाही। पण त्याला एक प्रणाली असते। आता आम्हाला सरकारने पैसे दिले म्हणून आम्ही इथे मोठी नवीन गाडी विकत घेतलेली आहे, पण तिला RTO या विभागाकडे जाऊन नंबर टाकून घ्यावाच लागतो। त्याप्रमाणे जरी रस्ता एखाद्या वनजमिनीतून रस्ता जायचा असेल, पूल बांधायचा असेल, नवीन काही कामं करायची असतील तर 1980 नंतरच्या या सर्व गोष्टीसाठी आवश्यक त्या प्रणालीमध्ये परवानगी घ्यावीच लागते आणि हे न घेता केलं तर तो गुन्हा ठरतो। आणि त्यामुळे माझी अशी विनंती राहील की आपल्याला कुठून रस्ते काढायचे असतील, कुठून इलेक्ट्रिकच्या लाईन न्यायच्या असतील, कुठे पाईपलाईन नेण्यात असतील तर त्या ठिकाणी आवश्यक त्याप्रमाणे परवानगीचे प्रस्ताव सादर करण्याचे त्या यंत्रणांची जबाबदारी असते आणि हे त्यांनी वेळच्या वेळेला केलं की नंतर असा आंदोलनाचा हा विषय राहत नाही। एवढी धरणं होतात, एवढे रस्ते होतात, हे सुद्धा वनजमिनीत होतात, पण त्या संदर्भात आवश्यक ती सर्व पूर्तता केली जाते। तशा प्रकारची पूर्तता जर केली तर अशा प्रकारे आंदोलनाचा हा विषयच राहणार नाही। त्यामुळे त्या यंत्रणांनी या गोष्टी योग्य त्याप्रमाणे हाताळल्या तर आपल्याला कुठलाही गुन्हा घडणार नाही आणि वनजमीन सुस्थितीत राहील। त्यांनी परवानगी घेतली नव्हती का 20 मार्च नाही ना, म्हणून तर आपला प्रस्ताव वाढला ना, वनभंग झाला ना, गुन्हा दाखल झाला म्हणून तर गोष्ट असतं। आणि आमचा जो कर्मचारी असतो त्याच्या ताब्यात जमीन असते, वनरक्षक, वनपाल आणि वनक्षेत्रपाल यांच्या ताब्यात जमीन असते। ह्या जमिनीवर कुठल्याही गोष्टी इल्लीगल होणार नाही, वन कायद्याचा भंग होणार नाही याच्यासाठीच त्यांना पगार दिला जातो आणि त्याच्यामुळे ते जे लोक आहेत ते आपली ड्युटी ही करणारच। असं घटना घडल्यानंतर ते गुन्हा नोंदवणार, अशा गोष्टी असतात। त्यांनी तुम्हाला पत्र दिले होते किंवा जे गुन्हा दाखल झाला तो मागे घ्या म्हणून? गुन्हा रद्द करण्याचा अधिकार आम्हाला नाही, पण त्याच्याबाबत मग कसा घडला, काय घडला याची चौकशी होऊ शकते। घडला असेल तर तो होऊ शकतो। ग्रामसभेने पण दिले या रस्त्याला आता म्हणजे रस्त्याच्या बाजूने परवानगी दिली का तुम्ही? कुठली? आता परवानगी देण्याची आमची प्रोसिजर आता चालू झालेली आहे। त्यांना विद्युत लाईन रस्त्याच्या बाजूने टाकायला काय अडचण येणार नाही।